नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज आपण नारळी पौर्णिमेसाठी नारळी भात बनवणार आहोत। पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। गॅसवर कढई ठेवलेली आहे गरम करायला। त्याच्यामध्ये आपण तूप टाकून घेऊया। तर तूप मी 2 चमचे घेतलेले आहे। हे घरचं बनवलेलं तूप आहे आणि तूप चांगलं गरम होऊन देऊया। तूप गरम झालेलं आहे। 2 विलायची टाकायच्या, पण त्या अशा उघडून टाकायचे आहेत बघा। त्याचे तोंड थोडं थोडं उघडायचं। हे बघा असं 5 लवंगा टाकलेले आहेत आणि त्याच्यामध्ये बदाम आणि काजू तुमच्या आवडीप्रमाणे घ्या। ह्याचा थोडासा कलर चेंज होस तर आपण ह्याला परतून घेऊया। चांगलं भाजलेलं आहे बघा। हे तांदूळ घेतलेले आहेत बघा। ही बासमती तांदूळ आहेत। 1 वाटी तांदूळ आहेत। ते मी 20 मिनिटं भिजत घातले होते। आता ते टाकून घेऊया आणि चांगले परतून घ्यायचे। तुमच्या आवडीप्रमाणे कोणते पण तांदूळ घ्या तुम्ही। ह्या वाटीप्रमाणे मी भरून वाटी घेतलेले तांदूळ हे आणि भिजत घातले होते। तर तुमच्या आवडीप्रमाणे कोणते पण तांदूळ घ्या जे तुम्हाला आवडतात ते। आणि ह्याला थोडंसं आपण परतून घेऊया। 2 मिनिटं बघा हे चांगले बारीक गॅसवर परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये आपण काय करायचं, गरम पाणी टाकायचं। तर 1 वाटी तांदळाला 2 वाट्या मी पाणी घातलेलं आहे। मिक्स करून घेऊया। तर तुम्हाला ह्याच्यामध्ये पण मी सांगते, जर तुम्ही पाणी 1 वाटी पाणी आणि 1 वाटी नारळाचं दूध टाकलं तरी पण चालतं, छान लागतो भात चवीला। आता ह्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला का नाही मीठ टाकायचं आहे। तर मी ह्याच्यामध्ये वेलची जायफळ पूड बघा मी कुटून घेतलेले आहे साखरेमध्ये। आणि एकदम थोडंसं गोड भात आहे, आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं, जास्त नाही टाकायचं। 2 चिमूट बघा मी मीठ टाकलेलं आहे। आणि गॅस आपला मी स्लो केलेला आहे। तर ही स्लो गॅसवर आपण हे झाकून ठेवूया। 5 ते 7 मिनटं बघा मी बारीक गॅसवर एकदम स्लो गॅसवर झाकून ठेवलं होतं। तर बघा भात कसा झालेला आहे आपला हा। त्यात पाणी पण आहे अजून थोडंसं। तर ह्या टायमामध्ये आपण ह्याच्यामध्ये बघा गूळ टाकणार आहे। तर हे केमिकल नाही आहे ह्या गुळामध्ये, तर तुम्ही गोडीप्रमाणे टाका। मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे आणि 1 वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, खिसून घेतलेलं आहे बघा असं बारीक। वरचं काळं काढायचं नारळाच्या वाटीचं आणि नंतर आपण हे तुम्ही खाऊन घेतला तरी चालेल। मी खिसून पण घेतलेलं आहे, एकदम बारीक खिसणीने खिसलेलं आहे। आता ह्याच्यामध्येही मी केसर थोडंसं बघा पाण्यामध्ये ठेवलं होतं, तर केसर पण टाकून घेऊया आपण। आणि हे चांगलं मिक्स करायचं। चांगलं मिक्स करून घेतलं आहे बघा। आणि जो गूळ आहे ना तो बिन केमिकल आहे। गूळ तो खाल्ल्याला बघा आपल्या शरीरासाठी चांगला असतो। आणि तो जर एकदम आपण ह्याच्यामध्ये गरम ह्यात टाकला की लगेच वितळतो, त्याला काय टाईम लागत नाही। तर एकदा छान असा भात आहे बघा हा झालेला। तर आपण आता ह्याला थोडासा भात शिजला होता, अजून आपल्याला हा भात शिजवायचा आहे। तर एकदम गॅस स्लो करायचा। स्लो गॅसवरच केलेला आहे मी। मध्यभागी सगळं करून घेते आणि आपण ह्याला आता झाकून ठेवूया। उघडून बघूया आपण आता। तर बघा आपला भात असा छान असं शिजलेला आहे आणि वास बी चांगला सुटलेला आहे। त्याच्यामध्ये आपण 1 चमचा तूप टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया। तर गरम ह्याच्यामध्ये हे तूप टाकलं ना की लगेच वितळेल। हलवून घेऊया चांगलं। बघा किती छान असा सुटसुटीत झालेला आहे। तर हा बासमती तांदळाचा भात असा होतो एकदम छान असा। तर तुम्हाला ही नारळ भाताची जर रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।